गाईज वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज ND UGC नेट त्याचबरोबर महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून गाईज 3 महिन्यापूर्वीच आपण पूर्णपणे टॉपिक वाईज युनिट वाईज सिरीज सुरू केली होती आणि यामध्ये आपण टोटल 8 युनिट आपण पूर्णपणे डिस्कशन केलेले आहेत. त्यामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन असे टोटल 8 युनिट आपण कव्हर केलेले आहेत. आपले 2 युनिट पेंडिंग आहे, DI आणि मॅथमॅटिक्स. हे युनिट आपण आजपासून कव्हर करत आहोत. याचा पार्ट नंबर फर्स्ट आहे. यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवणार आहोत आणि त्यामधील जे DIचे क्वेश्चन आले, जे मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन आले त्याला आपण प्रायोरिटी देतोय आणि ते लवकर कव्हर करून घेणार आहे. कारण बऱ्याच वेळेस तेच क्वेश्चन रिपीट होतात, फक्त फिगर चेंज होतात. म्हणून आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन आधी डिस्कशन करत आहोत. त्यामध्ये MS सेटचे आपण आधी क्वेश्चन घेणार आहे, त्यानंतर UGC नेटचे आपण क्वेश्चन घेणार आहोत. तर गाईज याआधी तुम्ही जर हे 8 युनिट पूर्णपणे पाहिले नसतील, कृपया ते पहा. तुम्हाला त्याचं ॲडव्हान्टेज एक्झामला डेफिनेटली होईल. कारण फॉर एक्झाम्पल हायर एज्युकेशन आहे, त्यावर मी 12 लेसन, रिसर्च ॲप्टिट्यूड यावर 12 ते 13 लेसन असे मी लेसन अपलोड केलेले आहे. फक्त 12 ते 13 लेसनमध्ये तुम्हाला पूर्णपणे हायर एज्युकेशन असेल, रिसर्च ॲप्टिट्यूड असेल, टीचिंग ॲप्टिट्यूड असेल तो कव्हर होईल. त्यामध्ये काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन मी ऑलरेडी डिस्कशन केलेले आहेत. ते पाहिलं नसेल तर कृपया पहा, आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व कव्हर करू शकता. आणि काहीच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर काहीच VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल, कोणती PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. सुरू करूया आजचं लेसन. यामध्ये आपण 2016ला MS सेटचा जो एक्झाम झाला त्यातील काही क्वेश्चन आपण पाहणार आहोत. क्वेश्चन फक्त DI, मॅथमॅटिक्स आणि काही लॉजिकल रिझनिंगचेच क्वेश्चन असतील, दुसरे क्वेश्चन आपण कव्हर करणार नाही. आता फर्स्ट क्वेश्चन आहे 28 नंबरचा, सेट AI. आता क्वेश्चन मी मराठीतून वाचतो, इंग्लिशमधून वाचतो. तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्यामधून तुम्ही क्वेश्चन पेपर सोडू शकता. दोन्ही भाषा अवेलेबल असतात MS सेटला, मराठी आणि इंग्लिश. आणि जर नेट एक्झाम असेल तर इथं एक इंग्लिश कंपल्सरी असते, फक्त इथं हिंदी होती, एवढंच, फरक काहीच नाही. तर आणि आणखी एक फरक आहे, ऑफलाईन ऑनलाईन. नेट ऑनलाईन असते, सेट ऑफलाईन असते, हा एक फरक आहे. आता इथं क्वेश्चन काय म्हणतोय, देअर आर 7 पर्सन इन द पार्टी, द नंबर ऑफ हँडशेक ऑल टुगेदर इन द पार्टी काउंटेड विथ मल्टिपल सिटी कॅन नॉट बी. आता क्वेश्चन कळाला नसेल तर एकदा मराठीतून वाचायचा. एका पार्टीत 7 व्यक्ती आहेत. या पार्टीमध्ये हस्तांदोलनामध्ये सहभागी झालेल्या हातांची संख्या वारंवारतेनुसार मोजल्यास खालीलपैकी कोणती नसेल. क्वेश्चन काय म्हणतोय नीट पाहायचं. त्यांनी म्हणलंय की हस्तांदोलन केलं तर खालीलपैकी कोणती संख्या नसेल. आता हस्तांदोलन करायचं म्हणलं तर कॉमन सेन्स काय, 2 व्यक्ती कमीत कमी लागतील. म्हणजे एक इकडून व्यक्ती, एक इकडून येते, तेव्हा त्यांचं हँडशेक होईल. तर 2 व्यक्तीमध्ये होऊ शकता का, येस, इकडून एकाला हँडशेक होऊ शकतं. त्यानंतर 10 व्यक्तीमध्ये होऊ शकतं का, येस, होऊ शकतं. इकडून 5 व्यक्ती, इकडून 5 व्यक्ती, इकडून एक असे टोटल 5 व्यक्तींचं होऊ शकतं. त्यानंतर 6 व्यक्तीमध्ये होऊ शकतं का, येस, इकडून 3, 6 व्यक्तीचं पण होऊ शकतं. पण 5 व्यक्ती आल्या, फक्त 5 तर होऊ शकत नाही. कारण इकडून 2 आल्या, इकडून 2 आल्या, 4 व्यक्तींचं होतील. पण एक व्यक्ती राहतो रिमेनिंग तसंच. तर 5 व्यक्तींचं पॉसिबल नाही. एक व्यक्ती कसाच राहतो तसाच मोकळा राहतो, त्याला कोणाच साथ भेटणार. म्हणून 5 व्यक्तीमध्ये होऊ शकत नाही. आणि ऑड फिगर जरी ओळखली तर याचं आन्सर येतं. ऑड म्हणजे कोणती आहे पहा, 2, 10, 6 हे सोडलं तर ऑड कोणतं राहतं, 5 राहतं. म्हणून ऑप्शन नंबर काय, 5 राईट आहे. कारण 1, 2 हे यांचं होईन असतं आंदोलन, याच्याशी पण एक राहतं ना, हा म्हणजे 5 आहेत ना टोटल, तर एक व्यक्ती राहतो, याला समोर कोणीच भेटत नाही, म्हणजे याचं हस्तांदोलन होऊ शकत नाही. म्हणून ऑप्शन नंबर ए हे राईट आहे. फक्त लॉजिकल बेस होता, याच्यात मॅथमॅटिक्स इतकं काय वापरायचं नव्हतं. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता क्वेश्चन नंबर 29 मी मराठीतून वाचतो, कारण मॅक्झिमम मुलांची डिमांड असते सर मराठीतून शिकवा. एकदा पॉसिबल होतंय, ऑलरेडी मराठीतून क्वेश्चन दिलाय, म्हणून मराठीतून वाचतो. कळालं नाही तुम्हाला, तुम्ही इंग्लिशमधूनही वाचू शकता. क्वेश्चन सेम आहे, फक्त लँग्वेज बदलले आहेत. आता क्वेश्चन नंबर 29 काय म्हणतोय, प्रचलातील 2 वर्तुळे एकमेकांना छेदत असल्यास, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल 2 वर्तुळे आहेत, हा एक वर्तुळ आहे, हा एक वर्तुळ आहे. त्यांनी म्हणलंय की 2 वर्तुळे ते एकमेकांना इंटरसेक्टिंग म्हणजे छेदत असेल तर खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. आता पहिलं आहे, एकच छेदनबिंदू असतो. आता एकच छेदनबिंदू असतो का, नाही, आपल्याला दिसते इथे एक आहे, इथे एक आहे, म्हणजे हे रॉंग आहे. त्यानंतर अनंत छेदनबिंदू असतात. अनंत आहे का, नाही, आपल्याला माहिती आहे फक्त 2च आहेत. पहा, असे 2 होऊ शकतात किंवा असं एक होऊ शकतं, इथे एक आणि इथे एक, तर हे पहा, म्हणजे हे पण नाही. त्यानंतर जास्तीत जास्त 2 छेदनबिंदू असतात. आता जास्तीत जास्त 2 छेदनबिंदू असू शकतात का, येस असू शकतात. इथे एक असेल, इथे एक असेल, म्हणजे मॅक्झिमम 2च होऊ शकतात ना. आता अशी डायग्राम आहे, आपण अशी काढली, याला आपण अशी जरी काढली अशी, तरी एक इथं, एक इथं, 2च होतात मॅक्झिमम.
म्हणजे ऑप्शन नंबर 3च राईट आहे आपल्याला कळतंय. पण सगळे ऑप्शन पाहिजेत, कन्फ्युजन होऊन द्यायचं नाही. म्हणून डी ऑप्शन काय म्हणतंय 2 आणि 2च हे लगेच कळतं. याचा निगेटिव्ह पॉईंट काय तुम्हाला सांगितलेलं आहे मी आधी पण, जेव्हा ओनली किंवा ओनली दिस म्हणजे असं काही ओनली वगैरे शब्द असतात ना, ते मॅक्झिमम 99% चान्स असतात ते ऑप्शन रॉंग आहे. कारण ओनली फक्तच आधी काय म्हणलंय 2 आणि 2च वापरलाय म्हणजे आपल्याला लगेच कळते निगेटिव्ह. आणि म्हणताय का वाक्य 2 आणि 2च छेदनबिंदू असतात, तर 2 आणि 2च असतात असं काही नाही, एकही असू शकतो. कारण का इथे एक आहे, जर इथं हे छेदलं तर एकच आहे पा, म्हणजे एक पण असू शकतो. 2 आणि 2च असतात असं नाही, पण मॅक्झिमम 2च असतात हे राईट आहे. जास्तीत जास्त 2च छेदनबिंदू असू शकतात, कारण एक इथं तर एक इथं, हा एक छेदनबिंदू होतो, हा एक होतो, म्हणजे मॅक्झिमम 2च छेदनबिंदू असतात. म्हणून ऑप्शन नंबर काय सी हे राईट आहे क्वेश्चन नंबर 29चं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सोपे क्वेश्चन आहेत, फक्त थोडंसं काय करायचं, लॉजिकल तुमचं डोकं लावायचं. तुमच्याकडे डोकंही असतं, फक्त ते लावण्याचा प्रयत्न करायचा तिथं. आता क्वेश्चन नंबर 30 आहे, हा लॉजिकल रिझनिंगचा आहे. इफ द वर्ड प्रिन्स इज कोडेड ॲज, आता यामध्ये कोडला आहे, इन अ कोडेड लँग्वेज देन व्हॉट शुड बी कोड फॉर द वर्ड किंग इज द सेम लँग्वेज. म्हणजे प्रिन्सला अशा प्रकारे कोडू शकतो, तर किंगला कशा प्रकारे कोडू शकतो हे आपल्याला ओळखायचं आहे. कोडिंग डिकोडिंग मॅक्झिमम विद्यार्थ्यांना येत असतं, म्हणून मी जास्त टाइम वेस्ट करणार नाही. याचं डायरेक्टली तुम्हाला सांगतोय पहा. यासाठी तुम्ही काय करायचं, साधं सोपं 10 ते 15 मिनिटं तुम्हाला आधी वर्क नोटिंग म्हणजे वर्क करायला काय भेटतात, पेज भेटतात, मोकळे पेज, नेट असो सेट असो दोन्हीकडे भेटतात, आधीच भेटतात. तेव्हा काय करायचं, एबीसीडी लिहायची वरती, त्याखाली त्याचा अल्फाबेट नंबर लिहायचा. ई ज्योती वगैरे ते मध्येच फॉर्मेट आहेत नाही का, त्याच्यामध्ये तुम्ही पाठ करू शकता. पण टाइम असतो आपल्याकडं, इकडे तिकडे बघण्यापेक्षा काय करायचं, एबीसीडी लिहायची, त्याच्या खाली त्याच्यावर लिहिल्या तर लवकरात लवकर आपलं सोडून होऊ शकतं, कारण टाइम ऑलरेडी त्यांनी दिलेला असतो. परत असं तुम्ही करून ठेवू शकता. आता हे पहा मी केलेलं आहे, त्याआधी आपण वाचू. शब्द कोणता आहे, प्रिन्स, त्याचं काय कशामध्ये कोड केलंय, यामध्ये कोड केलेलं आहे. आता हे पहा, तर इथं मी लिहून घेतलं आहे प्रिन्स, त्याचं कोडिंग हा होता. तर पी पहा, इथं पी पाहायचा, पीला काय घेतलंय त्यांनी 15 घेतलंय, पीला इथं 16 आहे, पीचे पोझिशन 16 आहे, म्हणजे त्यांनी 15 घेतलंय, म्हणजे काय एक मायनस घेतलाय इथं 15. तसंच आपला सिक्वेन्स होतोय का पहा. आता आर आहे, आर कुठे, तर आरला काय घेतलंय त्यांनी इथे 17 घेतलंय, म्हणजेच आर इथं 18 नंबरला आहे, एक मायनस केला 17 घेतला. येस, आपलं पीचं पण तेच झालं ना पहा, पीला 16 आहे पण 15 घेतलंय, आरला काय 18 आहे पण 17 घेतलंय. त्यानंतर आयला इथं 8 घेतलंय, म्हणजेच हे पहा आय इथं कुठे, आय इथं आयला 9 आहे, त्याने 8 घेतलंय. म्हणजे काय आपल्याला कळलं की एक एक संख्येने माग घेतलंय, ज्याची जी पोझिशन आहे ना, पीची जी पोझिशन आहे तिथून एक संख्या माग घेतली. आता आपण सीचं पण पाहू, तर सी इथं 3 नंबरला आहे पहा, इथं किती 3 नंबरला आहे, त्यांनी घेतलंय 2, म्हणजे इथं पहा 2 घेतलंय. आपल्याला कळलं की तसाच सिक्वेन्स आहे, जी संख्या आहे जी आपलं अल्फाबेट आहे त्याच्या मागची एक फिगर घेतलेलं आहे. आपल्याला कोडिंग कळलं की कशा प्रकारे आहे. आपल्याला ओळखायचं आता किंगचं, तर हे पहा किंग मी लिहून घेतलंय. के किती नंबरला आहे, 11 नंबरला आहे. आपल्याला कळलं की एक मायनस आहे, म्हणजे 10 घ्यावं लागेल, तर केला काय येईल 10 येईल. त्यानंतर आय आहे, आय किती नंबरला आहे, 9 नंबरला आहे, आपल्याला घ्यावं लागेल 8, नंतर 8 येईल. त्यानंतर एन किती नंबरला आहे, तर एन 14 नंबरला आहे. इथं पहा एन 14 नंबरला आहे, आपल्याला एक मागं म्हणजे 13 नंबर घ्यावं लागेल, म्हणजे 10 8 13. त्यानंतर राहिला जी किती नंबरला आहे, तर जी आहे इथं 7 नंबरला, म्हणजे एक मागं म्हणजे 6. तर काय 10 8 13 आणि 6 आपला सिक्वेन्स आला. आता ऑप्शन पाहूया, 10 8 13 6. तरी पण ऑप्शन नंबर ए मध्ये दिलाय 10 8 13 6. खूप इझी असतं, माझ्या मते बऱ्याच विद्यार्थ्यांनी येत असं, मी म्हणतो मॅक्झिमम सगळ्या विद्यार्थ्यांना येतच असेल, म्हणून मी जास्त टाइम वेस्ट करत नाही. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता क्वेश्चन नंबर 31. आता हा एकदम सोपा क्वेश्चन आहे, यासाठी व्हेन डायग्राम काढायची. आता मी मराठीतून वाचतो, सोपं जाईल. पुढील विधानाच्या आधारावर खालीलपैकी कोणते निष्कर्ष काढता येतील. आता विधान काय, फर्स्ट, माझ्या संघातील सर्व गोलंदाज विकेट घेणारे आहे. आता याची व्हेन डायग्राम काढायची. त्यांनी काय म्हणले, माझ्या संघातील सर्व गोलंदाज विकेट घेणारे आहे, म्हणजे हा फॉर एक्झाम्पल गोलंदाजचा जी म्हणजे लिहिला आहे मी, तर हे गोलंदाज झाले, आणि ते काय सर्व विकेट घेणारे, म्हणजे विकेट घेणारे याच्या वरती हे डब्ल्यू. आता आपल्याला समजण्यासाठी वापरले मी, तर इथं काय हे गोलंदाज सर्व येते, सर्व गोलंदाज, आणि सर्व गोलंदाज काय विकेट घेणारे, पहिलं वाक्य झालं. त्यानंतर वरून हा विकेट घेणारा गोलंदाज नाही, दुसरं सेंटेन्स आहे, वरून हा विकेट घेणारा गोलंदाज नाही, म्हणजे याचं सेपरेट पहा. इथं काय झालं, वरून हा विकेट घेणारा गोलंदाज नाही. हे आपल्या व्हेन डायग्राम झाल्या. आता निष्कर्ष वाचू. वरून फिरकी गोलंदाज आहे, पहिलं काय म्हणतोय, वरून फिरकी गोलंदाज आहे, असं आहे का, आपल्याला कुठे दिलंय पहा, वरून फिरकी गोलंदाज आहे, अशी माहिती कुठंच प्रोव्हाइड केलेली नाही, म्हणून आपण हे राईट आहे का रॉंग आहे हे सांगू शकत नाही. पण दुसरं निष्कर्ष वाचू, वरून माझ्या संघातील गोलंदाज नाही. यस,
इथं टोटल गोलंदाज आहे, इथं सर्व विकेट घेणार आहेत आणि वरून हा सेपरेट आहे पहा, म्हणजेच वरून हा माझ्या संघातील गोलंदाज नाही, म्हणजे कुठंच रिलेशन नाही याचं, म्हणजे निष्कर्ष 2 बरोबर आहे, पण निष्कर्ष फर्स्ट बाबत आपण काहीच सांगू शकत नाही कारण तशी माहितीच त्यांनी दिलेली नाही, म्हणून ऑप्शन नंबर फक्त काय सेकंड राईट आहे, म्हणजे सेकंडच निष्कर्ष राईट आहे. कुठे दिसतंय का पहा, बी ऑप्शन मध्ये पण तेच दिलंय, फक्त 2च काय राईट आहे. क्वेश्चन खूप सोपं आहे, एकदा व्हेन डायग्राम तुम्ही काढून पहा, तुम्हाला इझिली जमल, याची मी गॅरंटी देतो, खूप सोपं आहे. ऑप्शन नंबर बी हे राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता पुन्हा सेम तसंच क्वेश्चन, थोडंसं चेंज झाला आहे. क्वेश्चन वाचू आपण. आता यामध्ये तेच वे स्टेटमेंट देते, त्यावरून व्हेन डायग्राम काढायची आणि तुम्हाला क्वेश्चन सोडवायचा आहे. तर पहिलं काय म्हणतंय, ऑल ॲपल आर मँगो, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण मानू हे काय ॲपल आणि ते काय म्हणते ऑल ॲपल आर मँगो, म्हणजे हे मँगो. ओके, म्हणजे मँगो काय ऑल ॲपल आर मँगो. ओके, त्यानंतर स्टेटमेंट फर्स्ट झालं. स्टेटमेंट सेकंड म्हणतंय ऑल मँगो आर बनाना, म्हणजे जे मँगो आहेत हे मँगो ते काही सर्व बनाना आहेत, म्हणजे बनाना याची वरतून येत हे बनाना. ओके, पहिलं होतं ऑल ॲपल आर मँगो, म्हणजे इथं ऑल ॲपल ऑल आले 100%, ते काही मँगो आहेत, काढला आपण हे मँगोचा सर्कल. आणि त्यानंतर स्टेटमेंट, एक मिनटं, सेकंडमध्ये काय म्हणलं, ऑल मँगो आर बनाना, हे आपण काय केलं प्रूफ केलं. इथं हे इथं मँगो आहेत, त्यांना वरतून बनाना काढा, म्हणजे ऑल मँगो काय झाले बनाना झालं. आता कन्क्लुजन फर्स्ट काय म्हणतंय, ऑल ॲपल आर बनाना, हे ॲपल आहे आणि इथं काय बनाना आहे, म्हणजे कन्फर्म होते ना, हे बनानाच्या आतच आहेत ना ॲपल, जरी मँगोच्या आत असले मँगो बनानाच्या आत आहे. म्हणजे आपण फॉर एक्झाम्पल हा बॉक्स आहे, त्याच्या आत दुसरा बॉक्स आहे, त्याच्या बॉक्सच्या आत बॉक्स आहे ना, म्हणजेच ऑल ॲपल आर बनाना हे राईट आहे. त्यानंतर सम बनाना आर मँगो, आता हे पहा हे काय बनाना ते काय आहेत मँगो आहेत, म्हणजे काही पार्ट त्याचा मँगो आहे, म्हणजे इतका जो पार्ट आहे ना हा काय त्याचा मँगो आहे बनानाचा, बाकीचा उरलेला नाही आहे, म्हणजे हे पण काय राईट आहे. म्हणजे कन्क्लुजन फर्स्ट कन्क्लुजन सेकंड हे राईट आहे, म्हणजे ऑप्शन दोन्ही राईट आहे, म्हणजे ऑप्शन नंबर सी राईट आहे. फर्स्ट अँड सेकंड इज राईट. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खूप सोपं असतं, फक्त व्हेन डायग्राम काढायची आणि सोडवायचं. 32 ऑप्शन नंबर सी राईट आहे. आता क्वेश्चन नंबर 33, खूप सोपा क्वेश्चन, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये सोडवला, म्हणजे या व्हिडिओमध्येच पहा कोडिंगचा सेम तसाच क्वेश्चन. मागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय केलं, -1 केलं, म्हणजे जी फिगर आहे त्याच्या -1 केलं आणि ती फिगर दिली ती इथं फक्त +1 केलंय. आता पाहूया आपण. एफ म्हणजे पहा एकाच क्वेश्चन पेपरमध्ये 2 क्वेश्चन आले, तिथं काय केलं फक्त मायनस केलं, इथं प्लस केलंय, फक्त इतकाच फरक आहे. आता इथं एफला काय वापरलं त्यांनी 7 वापरलंय, तर एफचा सिक्वेन्स किती आहे पहा, एबीसीडी मध्ये एफचा सिक्वेन्स आहे 6 नंबर, म्हणजे एफ किती आहे 6 नंबरला आहे, त्यांनी काय केलं 7 घेतलं, एफचे इथं फक्त +1 केलंय, जी फिगर आहे त्याच्या पुढे 1 केलंय, फक्त प्लस तेच केलंय. आता पहा तुम्हाला अख्खं दाखवतो. जो आर आहे, आर किती नंबरला आहे एबीसीडी मध्ये 18 नंबरला आहे, त्यांनी काय घेतलं इथे 19 घेतलं. ओके, त्यानंतर ओ किती नंबरला आहे एबीसीडी मध्ये 15 नंबरला आहे, ई ज्योती तुम्हाला पण माहित असेल, ई ज्योती, तर ओ किती नंबरला आहे तो 15 नंबर इथं 16 घेतलाय. त्यानंतर जी किती नंबरला येतो टोटल 7 नंबरला येतो, तिथं काय घेतलंय त्यांनी 8 घेतलंय. म्हणजे जे फिगर आहेत ना, म्हणजे जे अल्फाबेट आहे त्याच्या तिथं जी फिगर येते ज्या नंबरला अल्फाबेट येतो त्यातच फक्त 1 प्लस केलाय आणि ती संख्या दिलेली सेम. तसंच ट्रिपचं पण तेच केलं त्यांनी, टी ज्या नंबरला आहे, टी फॉर एक्झाम्पल 20 नंबरला आहे, +1 केला आलं 21, म्हणजे पहिले आपले फिगर इन 21. त्यानंतर आर किती नंबरला आहे, आर आहे 18 नंबरला, तिथं +1 केलं तर 19 येईल, म्हणजे 21 मग 19. त्यानंतर आय किती नंबरला आहे 9 नंबरला आहे, +1 केलं तर 10 होईल, 21 19 10. त्यानंतर पी किती नंबरला आहे 16 नंबरला आहे, +1 केलं तर 17 होईल, म्हणजे 21 19 10 17. ऑप्शन दिसतंय का पहा कुठं, ऑप्शन नंबर बी हे राईट आहे. 21 19 17 10 पहा इथं 21 19 17 21 19 10 17 21 19 10 17, म्हणजे ऑप्शन नंबर बी राईट आहे. 33 नंबरच्या क्वेश्चनचं थोडी प्रॅक्टिस करा, तुम्हाला इझिली जमल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता क्वेश्चन नंबर 34, विच वन ऑफ द ऑड वन आउट फ्रॉम फॉलोइंग, म्हणजे यापैकी कोणता ऑड आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. आता ऑड कसं ओळखणार, त्यासाठी आपल्याला एबीसीडी पाहावं लागेल, ते पाहूया. त्याआधी हे लक्षात ठेवू की ही आहेत काय, पहिले FEG, त्यानंतर TSU, त्यानंतर NML, त्यानंतर RQS. आता हे पाहूया आपण कोणतं ऑड येतंय. तर फर्स्ट आहे FEG, तर F इथं आहे, त्यानंतर E आहे, म्हणजे एक मागचा घेतला त्यानंतर परत काय गेलं पुढे गेलं, म्हणजे मागं आणि परत पुढं मधली संख्या त्याच्या मागे एकदा यायचं परत पुढे यायचं, FEG हे पहिलं आहे. त्यानंतर काय होतं TSU होतं, TSU, तरी पहा टी एकदा माग आले परत पुढे गेले, म्हणजे TSU,
हे आणि हे सेम दिसतंय म्हणजे हे ऑड नाही आहे, आपल्याला कन्फर्म झालं की असं सिक्वेन्स आहे. त्यानंतर एन एम एल होतं, एन एम एल. आता पाहूया आपण एन एम एल कुठे दिसतंय, तर हे पहा एन एम एल, एन इथे आहे, त्यानंतर एम ए, पण परत एल घेतलाय त्यांनी, यायला पाहिजे होतं ओकडं, पण काय घेतले पूर्ण मागच गेले, म्हणजे ऑड आपल्याला कळलं एन एम एल हा काय ऑड आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हा ऑड आहे, आपला राईट आन्सर आहे. पण लास्टचा ऑप्शन आपण पाहूया तसंच ऑप्शन येतोय का. लास्टला होतं आर क्यू एस, तर आर क्यू एस याचं पाहूया, हे आर आहे, त्यानंतर मागं आले परत पुढे गेले, म्हणजे आर वरून क्यूला आले परत पुढे गेले म्हणजे एस, हे पण तसंच आहे. फक्त आपला एन एम एल हे काय होते ऑड होतं, म्हणजे एन एम एल असं मागच गेले, ते पुढे पुढे आलेच नाही, ओकडे यायला पाहिजे होते नाही आले नाही, म्हणून ऑड काय आपला ऑप्शन नंबर 3 आहे. पाहूया ऑप्शन नंबर 3 पाहू शकता, एन एम एल काय हा ऑड आहे, म्हणजे 34 नंबरच्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर 3 हे राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. तर आजचा लास्टचा क्वेश्चन, बाकी क्वेश्चन आपण आजच डिस्कशन करणार आहोत, त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकेल. आता क्वेश्चन काय म्हणतोय, आता मी मराठीतून असं लवकर सोडू आपण. 5 खेळाडू PQRST हे 5 खेळाडू आहे, टेबलाभोवती पत्ते खेळत आहेत. आता फॉर एक्झाम्पल आपण लगेच टेबल मांडू, हा टेबल आहे आणि ते पत्ते खेळत आहेत. पी हा क्यूच्या डाव्या बाजूस बसलेला आहे. फॉर एक्झाम्पल हा क्यू मानू आपण, आणि आता क्यूचा डावा बाजू म्हणजे इथं येईल, पी हा क्यूच्या डाव्या बाजूला आहे. ओके, त्यानंतर डाव्या बाजूला बसलेला आहे, परंतु टीच्या शेजारी नाही, परंतु काय टीच्या शेजारी नाही असं म्हणलंय. आता टी बद्दल आणखी कुठं माहिती दिली की हे पाहायचं, टीच्या शेजारी नाहीये, म्हणजे टीचं बद्दल इथं पहा, इथं माहिती दिलेली, टी हा क्यूच्या उजव्या बाजूला बसलेला आहे, म्हणजे हा क्यू आपण मांडला त्याच्या उजव्या बाजूला येतील टी. ओके, म्हणजे टी इथे येईल आणि याच्या शेजारी पण नाही आला, म्हणजे आपलं मा झालं. यांनी काय म्हणलंय, पी हा क्यूच्या डाव्या बाजूला बसला आहे परंतु टीच्या शेजारी नाही. हा शेजारी पण नाही झाला ना, पी इकडे आला टी इकडे आला, कारण लास्टच्या वाक्य त्यांनी दिलं टी हा क्यूच्या उजव्या बाजूला बसलेला आहे. ओके, म्हणून आपण काय केलं, क्यूच्या उजव्या बाजूला टी लिहिला. आता इथून पुढे आपण परत पाहू, इतर झालं आपलं नाहीपर्यंत. नंतर यस हा आरच्या उजव्या बाजूला बसलेला असून तो क्यूच्या शेजारी नाही. यस हा आरच्या उजव्या बाजूला बसलाय पण तो क्यूच्या शेजारी नाही. आता हे पहा, फॉर एक्झाम्पल आपण मानू यस इथं बसलाय, यस इथं बसलाय, यस हा आरच्या काय उजव्या बाजूला आहे, मग आर इथं येईल ना, म्हणजे याचा उजव्या हात इथं येईल ना, हा यस आरच्या उजव्या बाजूला, हे पण झालं. त्यानंतर उजव्या बाजूला बसला असून तो क्यूच्या शेजारी नाही, म्हणजे क्यूच्या शेजारी नाही, डेफिनेटली झालं. त्यानंतर आपण हे पुढचं केलंच, म्हणजे आपला सिक्वेन्स झाला. आता क्वेश्चन काय म्हणतोय, तर यशच्या उजव्या बाजूला कोण आहे, हा यस आहे इथं, म्हणजे यस इथं आहे, इथं असं तोंड करून इकडे बसला असं, इथं फेस असेल, तर याची उजवी बाजू ही होती, यशच्या उजव्या बाजूला कोण आहे, पी आहे, म्हणजे यशच्या उजव्या बाजूला काय पी, म्हणजे ऑप्शन नंबर बी हे राईट आहे. अशा प्रकारे तुम्ही हे क्वेश्चन सोडवू शकता. सोपा क्वेश्चन असतो, फक्त थोडी डायग्राम काढायची सोडवायचा, म्हणजे ऑप्शन नंबर बी हे राईट आहे क्वेश्चन नंबर 35. एकदा सोडून पहा, डेफिनेटली तुम्हाला जमल. आता व्हिडिओ जास्त लांब होते म्हणून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्या पुढचे क्वेश्चन पाहूया, त्यामध्ये मॅथमॅटिक्स डी आय पण कव्हर करूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुम्हाला याचा ॲडव्हान्टेज होईलच, कारण यावर मी फक्त नेट सेट संदर्भात डिस्कशन करत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.